नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचे महाज्ञानी या स्पर्धेसाठी जी आपण लेक्चर सिरीज आयोजित केली आहे त्या लेक्चर सिरीज मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण या लेक्चर सिरीजचा नेक्स्ट पार्ट बघणार आहोत, ते म्हणजे वेव्हज आणि ऑसिलेशन्स. सो बेसिकली आपण वेव्हज बघणार आहे आणि वेव्हज मध्ये ते पार्टिकल्सचे कसे ऑसिलेशन्स होतात याचा स्टडी करणार. सो अवर टॉपिक इज इंट्रोडक्शन टू वेव्हज. इंट्रोडक्शन टू वेव्हज. आता वेव्हज कुठे बघतो आपण? बेसिकली आपल्याला माहिती की लाईट आपल्यापर्यंत येत आहे. सो लाईट हे एक प्रकारे वेव्ह आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत जातोय थ्रू युअर मोबाईल डिव्हाइसेस, बट मोबाईलच्या स्पीकरवरून तुमच्या कानापर्यंत जे आवाज जातोय तो आवाज आपल्या वेव्हच्या रूपात जातोय. सो आज आपण बघणार आहोत हे वेव्ह नेमकं असतं काय आणि कशा पद्धतीने तयार होतात, काय काय गोष्टी आहेत. सो अवर टॉपिक इज टू थिंक अबाउट की आवाज कस काय येतो आपल्याला काही गोष्टी दिसतात कस काय. सो वेव्ह कुठून कुठं कशी ट्रॅव्हल होते आणि या वेव्ह नेचर मुळेच आपण खूप काही फिजिक्स असो किंवा खूप काही सायन्स असो एक्सपिरियन्स करू शकतो. म्हणजे आजूबाजूचा जो परिसर आहे आपण या वेव्हच्या नेचरमुळे एक्सपिरियन्स करतोय. कारण मला कोणाचा तरी आवाज येतोय, तो आवाज मला वेव्हच्या रूपात येतोय. लाईट आपल्यापर्यंत येते वेव्हच्या रूपात येते. ओके, सो त्या गोष्टी आपण एक्सप्रेस करू शकतो, एक्सप्लेन करू शकतो. हे सगळे एक्सप्लेनेशन लागणारं साधन म्हणजे वेव्ह आहे आणि त्याला म्हणतात वेव्ह मेकॅनिक्स. म्हणजे आपण सांगतो की साऊंड एक प्रकारे वेव्ह आहे, लाईट एक प्रकारे एक वेव्ह आहे आणि त्या वेव्हवर आपण स्टडी करतो. सो या चॅप्टर मध्ये किंवा या आपल्या टॉपिक मध्ये आज आपण याच गोष्टीचा अभ्यास करणार आहोत. सो बेसिकली इथं मी नोट डाऊन केलेलं आहे. सो मी इथं तुम्हाला सांगितलं होतं की हाऊ डज युअर व्हॉइस ट्रॅव्हल फ्रॉम युअर माउथ टू युअर फ्रेंड्स इयर व्हेन यू आर हॅव्हिंग अ कन्व्हर्सेशन. माझा आवाज तुमच्यापर्यंत जातोय किंवा तुम्ही मित्रांमध्ये बसलेले आहात, तुमच्यापर्यंत आवाज एकमेकांचा जातोय, तर ते कसं काय जातं? सो त्याचं जर आपण एक प्रोफेशनली किंवा एक असं जेन्युअनली आपण एक कमेंट्स जर पास केले या गोष्टीवर, सो कमेंट्स असे असतील की युअर व्हॉइस क्रिएट्स साऊंड वेव्स विच आर व्हायब्रेशन्स दॅट ट्रॅव्हल थ्रू द एअर. सो साऊंड वेव्स काय, मी इथून आवाज बोलतोय बरोबर. सो इकडून बोलतोय तर या एअर मध्ये जो पार्टिकल्सचा आपला गुच्छा आहे, जो पार्टिकल्स आहे आपले, ते पार्टिकल्स जेव्हा मी बोलतोय तेव्हा ती एनर्जी त्या पार्टिकल मध्ये जाते. ते पार्टिकल्स काय होत आहे, व्हायब्रेट होत आहे. सो इथं मी लिहिलंय की ते व्हायब्रेशन्स आहे आणि ते व्हायब्रेशन्स एवढे व्हायब्रेट होऊन आजूबाजूचे पार्टिकल्सला व्हायब्रेट करून तुमच्यापर्यंत ती एअर जातीये आणि तुमच्यापर्यंत ते आवाज येतोय. सो दॅट्स व्हॉट इट इज. When you speak, your vocal cords vibrate. हे आपले vocal cords काय होते, व्हायब्रेट होते, producing sound waves that move through the air as compressions and rarefaction. Compressions मध्ये काही ठिकाणी खूप जास्त व्हायब्रेशन्स आहे, काही ठिकाणी कमी व्हायब्रेशन्स आहे, परत काही ठिकाणी खूप जास्त व्हायब्रेशन्स आहे, काही ठिकाणी कमी व्हायब्रेशन्स आहे. खूप जास्त व्हायब्रेशन्स सो अँड खूप कॉम्प्लेक्सिटी म्हणजे कॉम्प्रेशन झालं, थोडं रेरिफॅक्शन रिलॅक्सेशन आहे, परत कॉम्प्रेशन आहे, परत रिलॅक्सेशन, या काही गोष्टी आहेत. These sound waves reach your friend's ear, causing their eardrums to vibrate. आपल्याला कानामध्ये एक इयर ड्रम राहतो, तो पार्टचं नाव आहे, which their brain interprets as a sound. सो आपण त्याला काय म्हणतो, साऊंड म्हणतो. हे काही गोष्टी आहेत. सो आज आपण यात काही 3 गोष्टी शिकणार आहे की वेव्स कसे असतात, वेव्सचे टॉपिक्स किंवा वेव्सचे पार्ट्स काय आहे, वेव्सचे आपण म्हणू टाइप्स काय आहे, वेव्हच्या पार्ट्स मध्ये बघू की वेव्हलेंथ काय असते, फ्रिक्वेन्सी काय असते, पिरियड काय असतं, अँप्लिट्यूड काय असतं, क्रेस्ट काय असतं, ट्रफ काय असतं, कॉम्प्रेशन्स काय असतात, रेरिफॅक्शन्स काय असतात. सो सायंटिफिकली माहिती आज तुम्हाला ही कळणार आहे एखाद्या वेव्हची. सो तुम्ही इंटरप्रेट करू शकतात की वेव्ह नेमकं असतं काय. सो वेव्स आर द डिस्टर्बन्सेस दॅट कॅरी एनर्जी फ्रॉम वन प्लेस टू अनदर. मी इकडून बोलतोय, ही माझी बोलण्याची एनर्जी एअर मध्ये जाते, एअर काय होती, व्हायब्रेट होती आणि ती व्हायब्रेशन्स तुमच्यापर्यंत येत आहे. सो हे जी व्हायब्रेशन्स आहे ती एअर कॅरी करते. सो वेव्स आर द डिस्टर्बन्स. जेव्हा मी बोलतोय तेव्हा इथली एअर काय होते, डिस्टर्ब होते आणि ते डिस्टर्बन्स तुमच्यापर्यंत येते. ओके, सो ते डिस्टर्बन्स तुमच्यापर्यंत येते म्हणजे ते डिस्टर्बन्स माझा आवाज घेऊन तुमच्यापर्यंत येते, म्हणजे माझ्या आवाजाची एनर्जी जी तुमच्यापर्यंत देत आहे. म्हणून आपण लिहिलंय दॅट कॅरी एनर्जी फ्रॉम वन पॉइंट टू द अनदर पॉइंट. सो बेसिकली देयर आर 2 types of waves. First of all, the first one is mechanical wave and the second one is non-mechanical wave.
नॉन मेकॅनिकल वेव्ह इज ऑल्सो कॉल्ड एज इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. सो बेसिकली मेकॅनिकल वेव्स म्हणजे अशा वेव्स ज्यांना मीडियम लागतं. जसं मी आवाज मी बोलतोय, इथं एअर असेल तरच तो आवाज तुमच्यापर्यंत जाणार आहे, कारण एअर मध्ये पार्टिकल्स हे व्हायब्रेशन्स होणार. जर हीच गोष्ट मी व्हॅक्युमला वरती जाऊन बोललो, तिथं एअर पार्टिकल्स काहीच नाही, तर आवाज ट्रान्सफरच होणार नाही, कारण त्याला व्हायब्रेशन्स कॅरी करायला पार्टिकल्सच नाही. सो बेसिकली काही वेव्स अशा आहेत त्यांना मीडियम लागतं. पण व्हॅक्यूम मध्ये तर एअर वगैरे नाही, पण तरी सूर्याचा प्रकाश आपल्यापर्यंत येतोय, म्हणजे सूर्याची वेव्ह इथपर्यंत ट्रॅव्हल होती. म्हणजे लाईट ही एक अशी वेव्ह आहे त्याला मीडियमची गरज नाही. हवा असो नसो किंवा एअर असो नसो, ते आपल्यापर्यंत एकदम प्रॉपरली येते आणि तेवढी एनर्जी घेऊन येते उष्णतेची. पण तिथं जर मी आवाज दिला अंतराळामध्ये, तर तो आवाज इकडून तिकडे जाऊ शकणार नाही. का बरं? कारण तिथं एअर पार्टिकल्स नाही, तिथं मीडियम नाही. सो काही वेव्हच्या प्रोपगेशन साठी मीडियम लागतं, तर काही वेव्हच्या प्रोपगेशन साठी मीडियम लागत नाही. ज्या वेव्हच्या प्रोपगेशन साठी म्हणजे पुढे जाण्यासाठी मीडियम लागतं, म्हणजे एक्झाम्पल साऊंड वेव्स, ज्यांच्यासाठी मीडियम लागतं त्यांना आपण म्हणायचं काय? मेकॅनिकल वेव्स. अँड द नॉन मेकॅनिकल वेव्स किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स म्हणजे काय? अशा गोष्टी किंवा अशा वेव्स ज्यांना मीडियम लागत नाही. सो लाईट इज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह, त्याला मीडियम लागत नाही, ते आपोआप येणारच, मीडियम असो नसो येणारच. दॅट्स व्हॉट आय हॅव रिटन हिअर अबाउट द टू थिंग्स. नाउ फर्स्ट आपण बघू मेकॅनिकल वेव्स. सो मेकॅनिकल वेव्हचे बेसिकली या चॅप्टर मध्ये आपण मेकॅनिकल वेव्हच डिकोड करणार आहे. सो मेकॅनिकल वेव्हचे जनरली दोन टाइप्स आहे. एक आहे लॉन्जिट्युडिनल वेव्ह आणि एक आहे ट्रान्सव्हर्स वेव्ह. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल सी लॉन्जिट्युडिनल वेव्ह. लॉन्जिट्युडिनल वेव्ह. सो इथं मी एक सिंपल एक्सपेरिमेंट लिहिलेला आहे. काय करायचं? एक स्प्रिंग असते आपल्या हातात, बरोबर? एक स्प्रिंग आहे, ती स्प्रिंग मी एका भिंतीला लावली आणि इकडून एक हातात धरली. मी आता त्याला काय करतो? मी दोन पद्धतीने त्याला व्हायब्रेशन्स देऊ शकतो. एक तर वर खाली व्हायब्रेशन्स देऊ शकतो किंवा असं असे व्हायब्रेशन्स देऊ शकतो त्या साईडला. सो बेसिकली मी काय केलं? डायरेक्शन ऑफ व्हायब्रेशन अशी दिली. मग अशी दिल्यानंतर तुम्ही इमॅजिन करा, तुम्हाला त्याच्यामध्ये दिसणार जर मी व्हायब्रेशन्स असे दिले तर आपल्याला ही जी स्प्रिंग आहे काही ठिकाणी एकदम कॉम्प्रेस झालेली, काही ठिकाणी रिलॅक्स, परत कॉम्प्रेस, परत रिलॅक्स असे दिसते. म्हणजे इथं बघा, जेव्हा मी व्हायब्रेशन दिले याच्या लगेच बाजूला कॉम्प्रेशन आलं, पण काही ठिकाणी रिलॅक्स दिसली ती स्प्रिंग. काय? रेरिफॅक्शन. परत रेरिफॅक्शन नंतर परत असं कॉम्प्रेशन दिसलं, परत रिलॅक्सेशन दिसलं, रेरिफॅक्शन दिसलं. या प्रकारच्या वेव्हला म्हणायचं लॉन्जिट्युडिनल वेव्ह. तुम्ही एक एक्सपेरिमेंट हे घरी करून बघू शकता. नाउ मग याची डेफिनेशन काय असं? इथं मेन काय की बघा, डायरेक्शन ऑफ प्रोपोगेशन वेव्ह कशी जाती? पुढे जाती, त्या टोकाला धरली, इकडून मी व्हायब्रेशन दिले, म्हणजे व्हायब्रेशन तिथपर्यंत जायला पाहिजे, म्हणजे वेव्हची प्रोपोगेशनची डायरेक्शन कुठे? तिथपर्यंत. पण मी व्हायब्रेशन त्याच डायरेक्शनला दिले ज्या डायरेक्शनला वेव्ह जाणार होती. माझे व्हायब्रेशन मला पाठवायचे होते त्याच डायरेक्शनला मी काय केले? व्हायब्रेशन्स दिले. म्हणजे in longitudinal wave the direction of vibration is parallel to the direction of propagation. जिथं वेव्ह जायची तिथंच आपण त्याचे व्हायब्रेशन्स होतात. या प्रकारच्या वेव्हला म्हणतात लॉन्जिट्युडिनल वेव्ह. एक्झाम्पल आहे साऊंड वेव्ह. मी इथं बोलतोय, हा साऊंड असा व्हायब्रेट होत आहे, याच्या आजूबाजूची एअर आहे, हे जे एअरचे पार्टिकल्स आहे हे असे व्हायब्रेट होत आहे, आजूबाजूला एनर्जी ट्रान्सफर करताय. सो असे व्हायब्रेट होत आहे, असे व्हायब्रेट होत नाहीये. मी बोलतोय इकडून असे व्हायब्रेट होत आहे आणि असे व्हायब्रेट होऊन तुमच्यापर्यंत येत आहे. सो या टाइपने व्हायब्रेशन्स होत आहे आणि पुढे येत आहे. सो साऊंड वेव्ह इज अन एक्झाम्पल ऑफ longitudinal wave. So इथं लिहिलंय vibrations occur parallel to the direction of wave having regions of compressions and rarefaction. Compression म्हणजे एकदम congested region and rarefaction relaxation region. So हे काही गोष्ट आहे. So mechanical waves are generally categorized into two main types, longitudinal wave and transverse wave. आणि आपण बेसिकली लॉन्जिट्युडिनल वेव्ह बघत आहे. सो इथं बेसिकली तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की डायरेक्शन ऑफ व्हायब्रेशन अँड डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन आर इन द सेम डायरेक्शन, किंवा आपण म्हणू शकतो याला दे आर पॅरलल टू इच अदर. ओके. सो मुव्हिंग टुवर्ड्स द नेक्स्ट, की एक्झॅक्टली लॉन्जिट्युडिनल सेशन मध्ये किंवा लॉन्जिट्युडिनल वेव्ह मध्ये आपल्याला एक्झॅक्टली काय दिसतंय बघा. इथं माझा एक रेडिओ आहे, मी रेडिओ ऑन केला. आता इथं माझा कान आहे, सो माय इयर इज ऑन दॅट साइड. सो बेसिकली काय, आता जेव्हा मी रेडिओ ऑन करतोय इकडून आवाज तिथपर्यंत जाणार आहे, पण मी काय बोललो, साऊंड वेव्ह इज अ लॉन्जिट्युडिनल वेव्ह. आता हा आवाज असा बाहेर निघाला तर हे पार्टिकल्स असे व्हायब्रेट होऊन
व्हायब्रेट जेव्हा इथले पार्टिकल्स व्हायब्रेट होत होते ते व्हायब्रेट होऊन आजूबाजूच्या पार्टिकलला पण व्हायब्रेट होत आहे, ते इथं व्हायब्रेशन्स खूप जास्त आहे आणि गर्दी तयार झाली. इथं गर्दी तयार झाली, इथले पण पार्टिकल्स इथं व्हायब्रेट होऊ लागले, इथं गर्दी तयार झाली, इथं रिलॅक्सेशन, इथं गर्दी थोडी कमी झाली, इथं थोडी गर्दी कमी झाली म्हणून इथं परत गर्दी वाढली, परत गर्दी कमी झाली, परत वाढली. म्हणजे याला म्हणायचं कॉम्प्रेशन पार्टिकल्स, याला म्हणायचं रेरिफॅक्शन, परत कॉम्प्रेशन रेरिफॅक्शन. सो ही जी साऊंड वेव्ह आहे आपल्यापर्यंत कशी ते कॉम्प्रेशन रेरिफॅक्शन या टाइपने आपल्या कानापर्यंत ती साऊंड वेव्ह जाते आणि मग आपण विचार करतो. सो वेव्ह इज नथिंग बट द व्हायब्रेशन ऑफ पार्टिकल्स. व्हायब्रेशन्स हे फक्त पार्टिकल्स, त्याला आपण म्हणून वेव्ह असं नाव दिलंय आणि हे व्हायब्रेशन्स आपल्या कानापर्यंत येतात, आपल्याला आवाज येतो. अँड सो मी तुम्हाला सांगितलंय अ साऊंड वेव्ह इज अ लॉन्जिट्युडिनल वेव्ह. इट इज प्रोड्युस्ड व्हेन द एअर सराउंडिंग अ व्हायब्रेटिंग ऑब्जेक्ट ऑल्सो व्हायब्रेट्स. लॉन्जिट्युडिनल वेव्ह, साऊंड वेव्ह लॉन्जिट्युडिनल वेव्ह आहे, लक्षात ठेवा. The air particles produce a series of compression and rarefaction which then travel and enter the receiver's ear. आपल्या कानापर्यंत ते पोहोचतात. Now the second type is transverse wave. आता ट्रान्सव्हर्स वेव्ह नेमकी असते का? मी काय बोललो, आपण दोन प्रकारे व्हायब्रेशन्स करू शकतो. सपोज मला एक वेव्ह त्या साईडला पाठवायची तर मी पार्टिकल्सला असं व्हायब्रेट करणार म्हणजे त्याच्याच डायरेक्शनने, किंवा मी पार्टिकल्सला असं व्हायब्रेट करणार. सो हे असं व्हायब्रेशन्स होतं म्हणजे काय, व्हायब्रेशन्स आर पॅरलल टू द डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन. आणि असं व्हायब्रेट होतं म्हणजे काय, व्हायब्रेशन्स आर, बघा ही लाईन आहे याला परपेंडिक्युलर, हे परपेंडिक्युलर झालं. सो व्हायब्रेशन्स आर परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ व्हायब्रेशन. जेव्हा व्हायब्रेशन्स पॅरलल राहतात डायरेक्शन ऑफ प्रोपगेशनला त्याला म्हणायचं लॉन्जिट्युडिनल वेव्ह. आणि जेव्हा हेच व्हायब्रेशन्स परपेंडिक्युलर राहतात डायरेक्शन ऑफ प्रोपगेशनला तेव्हा त्याला म्हणायचं ट्रान्सव्हर्स वेव्ह. So these are the transverse wave. In transverse wave, the vibrations occur at right angles to the wave's direction. Right angles म्हणजेच perpendicular. So आता only the energy, not the particles, is transferred through the media. इथं काय एनर्जी ट्रान्सफर होते, पार्टिकल्स तर ट्रान्सफर होणार नाही. लाईट येतोय म्हणजे लाईटची एनर्जी आपल्यापर्यंत येते. लाईट एखादा पार्टिकल आपल्या स्पेस मधला पार्टिकल आपल्यापर्यंत येते का? नाही येते, एवढं लक्षात ठेवा. नाउ डायरेक्शन ऑफ व्हायब्रेशन, बघा मी एक दोरी घेतली, स्प्रिंग होती, आता ती स्प्रिंगला मी असे व्हायब्रेशन दिले, आता स्प्रिंगला वर खाली व्हायब्रेशन दिले तर तुम्हाला ती अशी वेव्ह दिसणार. सो बेसिकली एक दोरी घेतली तिकडे मी चिटकून आणि असे व्हायब्रेशन दिले तर मला ही वेव्ह दिसते. सो दोरी अशी सरळ जात होती त्याला मी वर खाली व्हायब्रेशन दिले परपेंडिक्युलर, सो अशी वेव्ह दिसते. याला काय म्हणायचं? ट्रान्सव्हर्स वेव्ह. जसं लॉन्जिट्युडिनल वेव्ह मध्ये होतं कॉम्प्रेशन अँड रेरिफॅक्शन, ट्रान्सव्हर्स वेव्ह मध्ये असतं क्रेस्ट अँड ट्रफ. सो क्रेस्ट म्हणजे काय, हा जो उंच भाग आहे त्याला क्रेस्ट म्हणायचा, डाऊन भाग ट्रफ. सो मॅक्सिमम अँप्लिट्यूड मिनिमम अँप्लिट्यूड, मॅक्सिमम अँप्लिट्यूड मिनिमम अँप्लिट्यूड, क्रेस्ट अँड ट्रफ. तिथं काय होतं, मॅक्सिमम गर्दी कॉम्प्रेशन, रिलॅक्सेशन रेरिफॅक्शन. सो या काही गोष्टी. सो बेसिकली इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स आपण आता ते झालं आपलं ट्रान्सव्हर्स. सो आपल्या ते दोन टाइप्स आपण सांगितलं, कोणाचे? मेकॅनिकल वेव्हचे. आता नॉन मेकॅनिकल वेव्स, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. सो लाईट वेव्ह इज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. मग आता आपल्याकडे सूर्यापासून जी एनर्जी येते त्याला मी 7-8 सेक्शन मध्ये डिवाइड करू शकतो. कसे सेक्शन? 7 ग्रुप्स. काही जेवढी एनर्जी येते त्यातली काही एनर्जी विशिष्ट फ्रिक्वेन्सीची राहते, वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी मध्ये सेक्शन केले तर काहींना मी नाव दिलं, काही रेडिओ वेव्स आहे, काही मायक्रोवेव्स आहे, मायक्रोवेव्हच्या. सो त्या टाइपच्या मायक्रोवेव्ह काय आहे, इन्फ्रारेड लाईट, काय आहे व्हिजिबल लाईट जे आपल्याला दिसते ते व्हिजिबल रेज आहे, काय आहे अल्ट्राव्हायोलेट लाईट, काय आहे एक्स रे आणि काय आहे गॅमा रे. प्रत्येकाला त्यांची एक एनर्जी आहे. सूर्याकडून खूप सारी एनर्जी येते, त्या एनर्जीचे मी पार्ट्स केले आणि मी बोललो सूर्याकडून येणारी एनर्जी ही 7 प्रकारमध्ये आपण डिवाइड करू शकतो. कमी एनर्जी, जास्त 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 आणि खूप जास्त, असं 7 प्रकारामध्ये करू शकतो. सो that's what. So electromagnetic waves are transverse waves. It is characterized by oscillating electric and magnetic fields at right angle. So basically electromagnetic, so electricity पण आणि magnetism पण. So electricity म्हणजे electric field, magnetism म्हणजे magnetic field. हे दोन्ही फील्ड इथे एकमेकांना काय राहतात, परपेंडिक्युलर राहतात. अशा वेव्हला आपण म्हणतो इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. सो बघा ही एक रेड आपण दाखवली, ती एक इलेक्ट्रिक फील्ड किंवा ती मॅग्नेटिक फील्ड कन्सिडर करा, आणि ही उभी अशी सफेद दाखवलेली आहे ती आहे आपली इलेक्ट्रिक फील्ड. सो रेडिश अशी आहे,
इलेक्ट्रिक फील्ड अशी दोघं एकमेकांना काय परपेंडिक्युलर आहे. आणि हे जनरली लाईट वेव्स आहे आणि त्यांचं स्पीड 3 × 10⁸ मीटर पर सेकंड असतं व्हॅक्यूम मध्ये. सो लाईटचं स्पीड आपण कॉन्स्टंट घेण्याचं कारण नसते. नाउ बेसिकली हे झाले आपले रेग्युलर वेव्स. हे तुम्हाला फक्त एक अंदाज पाहिजे. बट डू यू नो अबाउट द पी वेव्स? पी वेव्स बघा, आता मी तर पी वेव्स, इथे एक क्वेश्चन आहे, तुम्ही मला उत्तर सांगा. सो ड्युरिंग अन अर्थक्वेक, जेव्हा अर्थक्वेक येतो, तो भूकंप होतो, तेव्हा आपली जमीन अशी हादरते. सो हादरते म्हणजे तिथं पण काहीतरी वेव्ह ट्रॅव्हल होते, राईट? सो ड्युरिंग अन अर्थक्वेक पी वेव्स और प्रायमरी वेव्स, त्याला म्हणायचं प्रायमरी वेव्स, जे जमिनीने तयार केलेले प्रायमरी वेव्स आहे, ट्रॅव्हल द फास्टेस्ट. इच कॅन ट्रॅव्हल थ्रू एनी टाइप ऑफ मटेरियल and leaves a trail of compressions and rarefaction through the medium. What type of waves are P waves? ते जेव्हा एक, त्याला पहिली गोष्ट एक मीडियम लागते, जमिनीतून जाते, मीडियम झालं जमीन. दुसरी गोष्ट त्याला मीडियम लागते म्हणजे ती इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह नाही, ती कोणती वेव्ह आहे? मेकॅनिकल वेव्ह. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये कॉम्प्रेशन आणि रेरिफॅक्शन तयार होते. म्हणजे नाही का आपण बघतो काही ठिकाणी जमीन खूप वरती आली, काही ठिकाणी एकदम डाऊन गेली, किंवा जमिनीमध्ये खूप जास्त ड्रास्टिकनेस आली, काही ठिकाणी काहीच नाही झालं. सो कॉम्प्रेशन अँड रेरिफॅक्शन झालं. सो ते म्हणतात की 4 ऑप्शन्स दिले ABCD, याच्यापैकी काय राहील? काय वाटतं तुम्हाला? ती मेकॅनिकल वेव्ह राहील? ऑफकोर्स मेकॅनिकल वेव्ह आहे, पण त्याच्यामध्ये पण टाइप्स आहे. ती इलेक्ट्रोमॅग्नेटिक राहील? नाही, ती मेकॅनिकल आहे. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह, इलेक्ट्रोमॅग्नेट सेम ऑप्शन, ते मेकॅनिकल आहे, पण ती लॉन्जिट्युडिनल आहे का ट्रान्सवर्स वेव्ह आहे? सो इथं एक ऑप्शन पाहिजे ट्रान्सवर्स वेव्ह. एक 2 ऑप्शन्स करेक्ट आहे. एक मेकॅनिकल वेव्ह असेल, दुसरं ते लॉन्जिट्युडिनल आहे का ट्रान्सवर्स आहे? द आन्सर इज लॉन्जिट्युडिनल. का बरं? कारण कॉम्प्रेशन आणि रेरिफॅक्शन तयार होते. सो मेकॅनिकल वेव्ह अँड लॉन्जिट्युडिनल वेव्ह. सो इकडे बघा बेसिकली काय होतंय, लर्निंग चेक. लेट अस चेक द थिंग्स. सो पी वेव्स or primary waves are mechanical waves because they require a medium. ते कशातून ट्रॅव्हल होऊ शकतात? सॉलिड, लिक्विड और गॅस. मी तुम्हाला बोललो जमिनीमधून भूकंप येतोय ना, सो जमीन लागते त्याला, सो मीडियम लागते. ओके. Since they create a series of rarefaction and compressions, the vibrations of particle in the medium are in the same direction as the wave propagation. So P waves fall under the longitudinal waves. So basically आपण बघतो बघा, ही जमीन काही ठिकाणी एकदम जवळ येऊन जाते, काही ठिकाणी एकदम आपल्याला एक दरी तयार होते, सो ती आजूबाजूला होऊन जाते, काही ठिकाणी खड्डा तयार होऊन जातो, काही ठिकाणी खूप जवळ येऊन जाते. सो बेसिकली हे काय कॉम्प्रेशन्स आहे, रेरिफॅक्शन आहे, कॉम्प्रेशन्स आहे, रेरिफॅक्शन आहे. सो ही डायरेक्शन प्रोपगेशन व्हायब्रेशन्स पण असे होते, काही ठिकाणी जमीन जवळ येते, काही ठिकाणी लांब जाते. सो हे भूकंप आहे. सो पी वेव्स आर नथिंग बट मेकॅनिकल लॉन्जिट्युडिनल वेव्ह. सो ही आन्सर की होती त्याची. हा पार्ट्स ऑफ वेव्ह. नाउ लेट अस सी द पार्ट्स ऑफ वेव्ह. वेव्हचे काय काय पार्ट्स आहे? बेसिकली आपण एखादी वेव्ह अशा पद्धतीने दाखवू शकतो. मी काय बोललो, ही वेव्ह. सो हा जो अप्पर पार्ट आहे, पॉझिटिव्ह पार्ट, त्याला क्रेस्ट म्हणायचं. लोअर पार्ट काय म्हणायचं? ट्रफ म्हणायचं. ओके. सो क्रेस्ट म्हणजे काय? अदरवाइज नोन एज द पीक, द हायेस्ट पॉइंट ऑफ द वेव्ह. नाउ ट्रफ म्हणजे काय? द लोएस्ट पॉइंट ऑफ द वेव्ह, कमी पार्ट. रेस्ट और इक्विलिब्रियम पोझिशन, ही मधली जी पोझिशन आहे ती इक्विलिब्रियम पोझिशन. सो मधली लाईन ती वरती पण नाही, ती खाली पण. द अनडिस्टर्ब पोझिशन ऑफ द पार्टिकल्स इफ दे डू नॉट व्हायब्रेट, त्याला काय म्हणायचं? रेस्ट पोझिशन. तिथले पार्टिकल्स व्हायब्रेट नाही झाले, इथले पार्टिकल्स वर व्हायब्रेशन्स करतात, इथले पार्टिकल्स खाली करतात. सो दॅट मीन्स दॅट दिस इज क्रेस्ट अँड दिस इज ट्रफ. सो बेसिकली हे असं नसतं. हे कसं असतं माहिती का, एक पार्टिकल असं वरती जाऊन खाली जाऊन परत वरती येणार आहे. सो ही एक पार्टिकलची एक वेव्ह आहे. सो वर खाली असं ऑसिलेशन कर ना, पार्टिकल इथे आहे, सो तो असं व्हायब्रेट होणार. सो त्या गोष्टी. सो क्रेस्ट आणि ट्रफ तुम्हाला माहित पाहिजे, मॅक्सिमम अँप्लिट्यूड, मिनिमम अँप्लिट्यूड. नो बेसिकली पार्ट्स ऑफ द वेव्ह. पहिलं पार्ट आहे आपला अँप्लिट्यूड. सो मी काय बोललो, व्हायब्रेशन्स होत आहे. व्हायब्रेशन किती वर पर्यंत जाता येते पार्टिकलला, एक मीन पोझिशन, त्याची रेस्ट पोझिशन पासून पार्टिकल किती वर आणि किती खाली जातो, त्याला म्हणायचं त्याचा अँप्लिट्यूड. मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट फ्रॉम द मीन पोझिशन, ही काय झाली? मीन पोझिशन किंवा इक्विलिब्रियम पोझिशन. त्याच्यापासून मॅक्सिमम हे इथून एवढं अँप्लिट्यूड येणार का नाही, मॅक्सिमम इथपर्यंत किंवा मॅक्सिमम इथपर्यंत, हे आणि हे, याला काय म्हणायचं? अँप्लिट्यूड. दोन्ही अँप्लिट्यूड सेम राहते. सो इट इज द मॅक्सिमम डिस्टर्बन्स फ्रॉम द क्रेस्ट ऑफ द वेव्ह फ्रॉम इट्स रेस्ट पोझिशन, म्हणजे इक्विलिब्रियम मीन पोझिशन पासून मॅक्सिमम डिस्टर्बन्स. त्याला आपण काय म्हणतो?
वेव्हज हाईट पण म्हणतो, कारण ते वेव्हज हाईट दाखवतात आणि त्याचं युनिट काय राहणार, मीटर. ऑफकोर्स ती हाईट आहे, त्याला मेजरमेंट मीटर असं युनिट राहणार. आफ्टर दॅट द सेकंड वन इज वेवलेंथ. वेवलेंथ म्हणजे काय बघा आता पहिली गोष्ट. सो एम्प्लिट्यूड झालं, आता वेवलेंथ म्हणजे काय. सो वेवलेंथ म्हणजे एक वेव बघा, एक पार्टिकल असं वर जाऊन खाली असं येणार आहे. सो असं व्हायब्रेशन होणार म्हणजे बघा पार्टिकल वर गेला आणि खालून परत मध्ये आला. सो इथून एवढं जे डिस्टन्स कव्हर केलं त्याला म्हणायचं वेवलेंथ. मग इथून इथपर्यंतचं डिस्टन्स वेवलेंथ, किंवा मी काय म्हणू शकतो, इथून इथपर्यंत डिस्टन्स, दोन क्रेस्ट मधलं डिस्टन्स किंवा दोन ट्रफ मधलं डिस्टन्स, ते पण वेवलेंथ झालं. बघा हे अर्ध करा, ही एक वेव आहे इथपर्यंत आणि इथपर्यंत मिळून काय टोटल वेव कव्हर होते. सो त्याला म्हणायचं वेवलेंथ. वन वेवलेंथ म्हणजे एक ऑसिलेशनचे वेळी जेवढं डिस्टन्स ट्रॅव्हल केलं त्याला म्हणायचं वेव्हची लेंथ. सो बेसिकली इट इज सेट डिस्टन्स दॅट रिप्रेझेंट्स द फुल सायकल ऑफ वेव्ह. एक पूर्ण सायकल असं वर जाऊन खालीपर्यंत इथपर्यंत सायकल. इट कॅन बी मेजर्ड फ्रॉम क्रेस्ट टू क्रेस्ट, किंवा मी काय करणार क्रेस्ट टू क्रेस्ट मेजरमेंट करणार, किंवा ट्रफ टू ट्रफ मेजरमेंट करणार. or any two consecutive points in the wave cycle. any two consecutive points म्हणजे काय, हे आणि हे आपण कन्सिडर करू शकतो. The unit of wavelength is wavelength लॅम्बडा दाखवतात, लेंथ आहे, युनिट परत काय राहील त्याचा, मीटरच युनिट राहील. सो दॅट्स द क्वेश्चन. आता फ्रिक्वेन्सी, आता वेवलेंथ झाली, एम्प्लिट्यूड झालं. सो बेसिकली फ्रिक्वेन्सी म्हणजे नंबर ऑफ व्हायब्रेशन्स. एक सेकंदामध्ये किती व्हायब्रेशन्स होतात त्याला काय म्हणायचं, फ्रिक्वेन्सी. द नंबर ऑफ व्हायब्रेशन्स डन बाय द वेव्ह इन द 1 सेकंड. एक सेकंद मी लावला टायमिंग, त्याच्यामध्ये किती वेळा वेव्ह व्हायब्रेट झाली, पार्टिकल्सचं किती व्हायब्रेशन झालं त्याला म्हणायचं त्या पार्टिकलची फ्रिक्वेन्सी किंवा त्या वेव्हची फ्रिक्वेन्सी. सो फ्रिक्वेन्सी बघा, मी एक सेकंदची वेव्ह कॅप्चर केली, एक सेकंड मध्ये एक वेव्ह अशी झाली इथपर्यंत, आणि अजून त्याच सेकंड मध्ये दुसरी वेव्ह अशी झाली. याने किती व्हायब्रेशन्स केले बघा, इकडून इथपर्यंत एक सायकल, इकडून इथपर्यंत दोन सायकल, इकडून इथपर्यंत तीन सायकल झाले. याने किती केले, इथून इथपर्यंत 1 2 3 4 5 5.5 सायकल झाले, म्हणजे 5 सायकल आहे, इथं 3च सायकल आहे. सो फ्रिक्वेन्सी कोणाची जास्त, याची. का बरं, कारण नंबर ऑफ ऑसिलेशन जास्त आहे. नंबर ऑफ ऑसिलेशन, नंबर ऑफ व्हायब्रेशन इन 1 सेकंड. 1 सेकंड मध्ये 5 वेळा व्हायब्रेट झाली, एक सेकंड मध्ये ही 3 वेळा व्हायब्रेट झाली. सो याची हाय फ्रिक्वेन्सी. दॅट्स व्हॉट आय हॅव रिटन हियर. इट इज द नंबर ऑफ वेव्स पासिंग a specific point per second. The unit of frequency is hertz, which is equal to the 1 cycle per second. Okay, so units is hertz. Hertz म्हणजे per second. Number of oscillation in 1 second. So number of oscillation upon time. टाइमचं युनिट राहतं सेकंद. सो नंबरला काय युनिट नसतो, 1/सेकंद. त्याला सायंटिफिक भाषेमध्ये हर्ट्स म्हणतात. हर्ट्स नावाचा सायंटिस्ट होता. सो हर्ट्स HZ असं दाखवतो. दॅट्स व्हॉट अबाउट द फ्रिक्वेन्सी. नाउ लॉन्जिट्युडिनल. आता ते ट्रान्सव्हर्स वेव्हचे पार्ट्स होते. ट्रान्सव्हर्स वेव्ह मध्ये असं वर खाली होतं क्रेस्ट आणि रेरिफॅक्शन, क्रेस्ट आणि ट्रफ. आता लॉन्जिट्युडिनल वेव्ह मध्ये काय, क्रेस्ट आणि ट्रफ नाही, तिथं काय कॉम्प्रेशर आणि काय रेरिफॅक्शन. दॅट्स व्हॉट. सो इथं परत लॉन्जिट्युडिनल वेव्ह ऑल्सो एक्झिबिट वेवलेंथ अँड एम्प्लिट्यूड. सो एम्प्लिट्यूड परत काय राहील, द क्लोजर द पार्टिकल्स आर इन एरिया ऑफ कॉम्प्रेशन द ग्रेटर द एम्प्लिट्यूड. जेवढं जास्त क्लोजरनेस आहे तेवढं जास्त एम्प्लिट्यूड काय राहील, जास्त राहील. वेवलेंथ काय, द डिस्टन्स बिटवीन टू कॉन्सिक्युटिव्ह पॉइंट्स. म्हणजे काय, तिथं वेवलेंथ काय, दोन क्रेस्ट मधलं डिस्टन्स होता, इथं दोन कॉम्प्रेशन मधलं डिस्टन्स. हे एक कॉम्प्रेशन, हे एक कॉम्प्रेशन, त्यांचं मिडल घ्या, दोघांचं डिस्टन्स म्हणजे काय झालं, 1 वेवलेंथ. दॅट्स easy one, quite simple. Learning check. Let us check your learning. Compare these two waves in terms of frequency, wavelength and amplitude. दोन waves दिले, frequency, wavelength and amplitude. पहिली गोष्ट amplitude. आता बघा, याचं हे एक amplitude आहे, याचं एक amplitude आहे, दोघं सेम लाइनिंगला आहे. सो याचं मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट पण एवढं आहे, याचं मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट पण एवढं आहे. मला वाटतं दोघांचा amplitude सेमच आहे, कारण डिस्टन्स मला इथून इथपर्यंत डिस्टन्स सेम दिसतं, इथून इथपर्यंत डिस्टन्स दिसतं. वेवलेंथ बघा, इथून इथपर्यंत डिस्टन्स, हे एवढं मोठं डिस्टन्स. या वेव्हची वेवलेंथ बघा, इथून इथपर्यंत एवढं डिस्टन्स. सो मी काय बघितलं, इथून इथपर्यंत छोटस डिस्टन्स, इथून इथपर्यंत मोठं डिस्टन्स आहे. म्हणजेच याची वेवलेंथ जास्त आहे. वेवलेंथ ऑफ A इज ग्रेटर दॅन दॅट ऑफ B. सो वेवलेंथ ऑफ A इज ग्रेटर अँड वेवलेंथ ऑफ B इज स्मॉलर. फ्रिक्वेन्सी एक सेकंड मध्ये किती ऑसिलेशन्स केले यांनी, 1 2
तीन ऑसिलेशन्स केले. याने किती केले? 1 2 3 4 5 5.5. म्हणजे इथं 3 केले आणि 5 झाले तिथं ऑसिलेशन. कोणाचे ऑसिलेशन जास्त झाले 1 सेकंड मध्ये? 1 सेकंडची फिगर याचे ऑसिलेशन जास्त, म्हणजे याची फ्रिक्वेन्सी जास्त आहे. म्हणजे याचं वेव्हलेंथ कमी आहे पण फ्रिक्वेन्सी जास्त आहे. याचं वेव्हलेंथ जास्त आहे पण फ्रिक्वेन्सी कमी. म्हणून फ्रिक्वेन्सी अँड वेव्हलेंथ आर इनव्हर्स इन रिलेशन. So frequency is inversely proportional to wavelength and wavelength is inversely proportional to frequency. So answer, that's nothing but the answer. बघा amplitude same amplitude as B, same amplitude as A. मी काय बोललो? distance same आहे. longer wavelength, shorter wavelength. wavelength जास्त आहे पण frequency कमी आहे. इथं wavelength कमी पण frequency काय जास्त. हे होतं फक्त comparison. So velocity of wave. So basically we have to see the what is your velocity. Velocity प्रत्येक wave ला काय velocity राहते. काय velocity distance definition. Wave speed or velocity is defined as the distance a wave travels per second. एका सेकंड मध्ये किती distance travel झालं. So distance per unit time is nothing but the velocity. Unit काय ना मीटर पर सेकंड रेग्युलर velocity. So आता इथं बघा. ओके, सपोज एवढं आणि एवढं एक डिस्टन्स आहे. डिस्टन्स पर युनिट टाइम. याने किती डिस्टन्स ट्रॅव्हल केला सांगा. वेव्हलेंथ कोणाची जास्त? याची वेव्हलेंथ जास्त, याची वेव्हलेंथ कमी. वेव्हलेंथ जास्त आहे, फ्रिक्वेन्सी कमी. वेव्हलेंथ कमी, फ्रिक्वेन्सी जास्त आहे. हे तर तुम्हाला माहिती आहे. ओके, सो याला स्लो वेव्ह म्हटलंय. स्लो वेव्ह का बरं? कारण 1 सेकंड मध्ये त्याने फक्त 3 ऑसिलेशन्स कंप्लीट केले. ही फास्ट वेव्ह आहे कारण त्याने 1 सेकंड मध्ये 1 2 3 4 5 6 ऑसिलेशन, 5.5 ते 6 ऑसिलेशन्स कंप्लीट केले. म्हणजे कोण पुढे पुढे पळतंय लवकर? ही वेव्ह पुढे पळते. सो याची वेलोसिटी मॅक्सिमम, याची वेलोसिटी कमी. सो मला काय कळलं? वेलोसिटी या दोन गोष्टीवर डिपेंड आहे, वेव्हलेंथ आणि फ्रिक्वेन्सी. आणि म्हणून मी एक वेलोसिटीचा फॉर्म्युला लिहिला की वेलोसिटी इक्वल्स टू डिस्टन्स अपॉन टाइम. डिस्टन्स म्हणजे वेव्हलेंथ झाला अपॉन टाइम, पण 1 अपॉन टाइम किंवा 1 अपॉन सेकंड हे युनिट होतं फ्रिक्वेन्सीचं. आणि म्हणून 1 अपॉन सेकंडच्या ऐवजी डायरेक्ट मी फ्रिक्वेन्सी लिहिली. सो v इक्वल्स टू फ्रिक्वेन्सी इंटू वेव्हलेंथ. हे वेव्ह वेलोसिटीचं इक्वेशन आलं. So it depends on frequency and wavelength, and so velocity equals to frequency into wavelength. So meter per second unit, याचा hertz unit, याचा meter unit. That's what it is. Let us do some calculations. Calculating velocity of wave. Sample problem. It is very easy problem. तुम्हाला एक दिलेलं बघा, इथं तुम्हाला खाली animation दिसते. त्याच्यामध्ये काय लिहिलंय? While at the beach, you observed that the waves hit the shore at a frequency 0.5 waves per second. इथं हिटिंग करते. ओके, हिट द पाहिजे, इथं th पाहिजे, प्रिंट मिस्टेक आहे. फुल स्टॉप. यू ऑल्सो एस्टिमेटेड द डिस्टन्स बिटवीन क्रेस्ट्स ऑफ द वेव टू बी 2 meters. म्हणजे 2 क्रेस्ट मधला डिस्टन्स 2 मीटर आहे. म्हणजे वेव्हलेंथ 2 क्रेस्ट मधला डिस्टन्स म्हणजे वेव्हलेंथ दिली 2 मीटर. किती टायमिंगला ती सो फ्रिक्वेन्सी दिली, तर फ्रिक्वेन्सी काय 0.5 वेव्स पर सेकंड. म्हणजे 1 सेकंड मध्ये अर्धीच वेव्ह येते. मग एक पूर्ण वेव्ह 0.5 म्हणजे 1/2. एक पूर्ण वेव्ह यायला 1 + 1 म्हणजे 2 सेकंड लागणार आहे. आणि अर्धी वेव्ह 1 सेकंड मध्ये येते. हे तुम्हाला दिलेलं आहे. आता बघा जस्ट कॅल्क्युलेशन्स बघा. ही रिझाईन्स. सो फ्रिक्वेन्सी आहे 0.5, वेव्हलेंथ आहे 2, वेलोसिटी काय राहते फ्रिक्वेन्सी इंटू वेव्हलेंथ. सो 0.5 into 2 that's nothing but 1. and so velocity of this, या वॉटरची वेलोसिटी आहे, वॉटरचे जे वेव्ह आहे लाटा आहे त्यांची वेलोसिटी जस्ट 1 मीटर पर सेकंड. सो सिमिलरली अजून एक एक्झाम्पल तुम्हाला माहिती आहे, वडवागुळ असतात. सो बॅट्स यूज द साऊंड वेव्स टू डिटेक्ट द इन्सेक्ट्स. आपल्याला माहिती आहे तर एक अल्ट्रासोनिक साऊंड वेव्स यूज करतात. याच्यामध्ये लिहिलेलं आहे सपोज अ बॅट सेंड्स आउट 100 किलोहर्ट्ज. किलो म्हणजे 10⁻³ 1 किलो म्हणजे 1000 ग्राम. सो 100 किलो म्हणजे 100 into 1000 हर्ट्ज साऊंड वेव्ह ऍट अ स्पीड पण दिलाय त्यांनी. व्हॉट इज द वेव्हलेंथ ऑफ साऊंड वेव्ह. सो स्पीड दिलाय, फ्रिक्वेन्सी दिली. सो बेसिकली आपल्याला फ्रिक्वेन्सी दिली 100 किलोहर्ट्ज, 100 into 1000 हर्ट्ज होतील. वेलोसिटी दिली काय लॅम्डा फाइंड आउट करायचं. इक्वेशन आपल्याला माहिती वेलोसिटी इक्वल्स टू
काय फ्रिक्वेन्सी इंटू लॅमडा. सो लॅमडा इक्वल्स टू वेलोसिटी अपॉन फ्रिक्वेन्सी. जस्ट कॅल्क्युलेटिंग द व्हॅल्यूज तुम्हाला हे उत्तर भेटणार जर तुम्ही कॅल्क्युलेशन्स केले. अँड म्हणून की लॅमडा किती आलं 0.00343 मीटर, म्हणजे 2 पॉईंट पुढे गेले. सो 0.343 सेंटीमीटर, मीटर टू सेंटीमीटर तुम्हाला माहिती आहे. सो तेवढा आहे. सो हे असे 2 एक्झाम्पल्स होते. सो बेसिकली समरी बघायची झाली या लेसनची तर आपण काय काय बघितलं. वेव्ह काय असतं, टाइप्स ऑफ वेव्हज काय असतात, पार्ट्स ऑफ वेव्हज काय असतात आणि वेलोसिटी ऑफ वेव्ह काय असते ते आपण सगळं याच्यामध्ये बघितलं. त्याच्याच सोबत आपण हे तुम्हाला मी एक एक्सरसाइज दिली बट लेट इट बी. वेलोसिटी आणि पार्ट्स जे बघितले ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. पी वेव्हज 3 टाइपच्या वेव्हज बघितल्या. एक मेकॅनिकल वेव्हज बघितली, सॉरी 2 टाइपचे, एक मेकॅनिकल इलेक्ट्रोमॅग्नेटिक आणि एक एक्स्ट्रा पी वेव्ह म्हणून आपण बघितलं, त्याला पी वेव्ह ना असं मी 3 टाइप्स म्हणतोय. आणि मेकॅनिकल वेव्ह मध्ये परत 2 टाइप्स बघितले, लॉन्जिट्युडिनल आणि ट्रान्सव्हर्स वेव्ह. व्हॉट विल बी दे. सो वेव्हज, वेव्हलेंथ, फ्रिक्वेन्सी, वेलोसिटी त्याचे काही न्यूमेरिकल्स आज आपण या सेशन मध्ये सॉल्व्ह केले. सो एक वेव्ह मधून खूप काही आपल्याला कळू शकतं हे आपल्याला माहित. ओके. सो नेक्स्ट लेक्चरला परत भेटू आपण एक नवीन विषयासोबत. तोपर्यंत या लेक्चरची तुम्ही एकदम चांगल्याने रिव्हिजन करा जेणेकरून तुम्हाला वेव्हज विषयी कळणार. आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर या कमेंट्स बॉक्स मध्ये तुम्ही ते डाऊट्स टाका जेणेकरून आपण नेक्स्ट लेक्चरला ते डाऊट्स पण आपण सॉल्व्ह करू शकतो. ओके. सो थँक्यू.